आणि आता आपण सविस्तर बातम्या पाहणार आहोत। बातमी आहे सोलापुरातून। सोलापुरात एसटी आणि ट्रकची धडक झाली आहे आणि या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय। 10 प्रवासी जखमी आहेत अशी माहिती मिळते। एसटी चालकासह महिला प्रवाशाचा मृत्यू झालेला आहे। शहरातील शेळगी परिसरामध्ये पहाटे हा अपघात झाला। पुण्यातल्या कुरकुंभहून उमरगाकडे जात असताना हा अपघात झाल्याची माहिती मिळते। ट्रक आणि एसटीची धडक झाली आणि या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आहे। ट्रक चालक आणि एका महिलेचा यामध्ये मृत्यू झालाय, तर 10 प्रवासी या अपघातामध्ये जखमी आहेत। त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशी माहिती मिळते। शहरातील शेळगी परिसरात पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला। पुण्यातल्या कुरकुंभहून उमरगाकडे ही एसटी जात होती आणि त्यावेळेला हा भीषण अपघात झाला। आपण पाहतोय समोरच्या भागाचा पूर्णपणे चक्काचूर झालेला आहे। मोठं नुकसान यामध्ये झालंय। 10 प्रवासी जखमी आहेत, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत।